चौदाव्या परिसंवादाचीच म्हणजेच प्रज्ञा कविता संमेलनाची निर्धारित वेळ आता झालेली आहे. सायंकाळचे 4 वाजलेत. आपल्या निर्धारित वेळेप्रमाणे आजच्या या साहित्य आणि सांस्कृतिक संमेलनाच्या 14व्या प्रज्ञा कविता संमेलनाला आपण सुरुवात करूयात. कालपर्यंत आपण एकूण 13 परिसंवाद पार पाडले. आजचं हे 14व संमेलन प्रज्ञा कविता संमेलन हा परिसंवाद आज आपण पार पाडणार आहोत. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जन्मशताब्दी आंतरराष्ट्रीय साहित्य व सांस्कृतिक संमेलन मॉस्को रशिया दिनांक 1 व 2 ऑगस्ट मध्ये आपल्या सर्वांचं संयोजन समितीमार्फत हार्दिक स्वागत. वास्तविक पाहता हे अधिवेशन हे सांस्कृतिक संमेलन प्रत्यक्षरित्या मॉस्को रशिया येथे होणार होतं, परंतु सध्याची कोरोना सदृश्य परिस्थिती पाहता हे साहित्य संमेलन प्रत्यक्षात जरी घेता येणं शक्य नसलं तर नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून आपण झूम ॲपच्या माध्यमातून या साहित्य संमेलनाला दिनांक 18 जुलै 2020 पासून सुरुवात केली आणि आजपर्यंत आपण 13 परिसंवाद पार पाडले आणि हा 14वा परिसंवाद प्रज्ञा कविता संमेलन. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आजच्या या प्रज्ञा कविता संमेलनामध्ये काही सादरीकरण आहेत, कवितांचं सादरीकरण आहे. आजच्या या कविता संमेलनाचे मांडणी करणार आहेत माननीय अध्यक्ष जयंत उथळेजी. यानंतर कविता सादरीकरणाला प्रत्यक्षात सुरुवात होईल. मी प्रत्येक कवीचं नाव आपल्या सर्वांना वाचून दाखवतो. माननीय डॉक्टर मोहन लोंढे कवठे महांकाळवरून, माननीय वसंत हिरे मुंबईवरून, कल्याणवरून माननीय मनीषा मेश्राम, मुंबईवरून माननीय नवनाथ रणखांबे, मुंबईवरूनच माननीय छाया कोरेगावकर, मुंबईवरून माननीय मिलिंद जाधव, साताऱ्यावरून माननीय अनिल मोहिते, मुंबईवरून माननीय वृषाली माने, म्हसवडवरून माननीय कविता मेहत्रे, ठाण्यावरून ॲडव्होकेट प्रज्ञेश सोनवणे, साताऱ्यावरून विजय बाबर, मुंबईवरून निलेश मदाते, सातारा किडगाववरून आनंदा शंकर ननावरे, कोल्हापूरवरून श्री श्रीधर चैतन्य, साताऱ्यावरून शशिकांत रूप प्रकाश भिसे, पुण्यावरून सुरेश पाटोळे यांची कविता सादर करणार आहेत अमर गायकवाड. आणि मग सर्वात शेवटी अध्यक्षीय समारोपाचं भाषण करणार आहेत आजच्या या कविता संमेलनाचे अध्यक्ष माननीय जयंत उथळे. आजच्या या प्रज्ञा कविता संमेलनाच्या सुरुवातीलाच या कविता सादरीकरण आणि कविता संमेलनाची जी मांडणी करणार आहेत आजच्या या कविता संमेलनाचे अध्यक्ष माननीय जयंत उथळेजी, त्यांचं रेकॉर्डेड भाषण मी आपल्या सर्वांना ऐकवतो. विश्वशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 100व्या जयंतीनिमित्त हे जे साहित्य संमेलन भगवानराव ओघडे आणि क्रांती थिएटर्स यांच्या वतीनं मॉस्को येथे घेण्यात येणार होतं 20 ऑगस्ट 2020 रोजी, ते एकूण आपल्याकडे जो संकट आलेलं आहे, ग्लोबल संकट आलेलं आहे, त्या संकटामुळे तो सगळाच कार्यक्रम आपल्याला पुढे ढकलावा लागला. आता त्या पुढे ढकललेल्या कार्यक्रमाच्यामुळे या वेळेमध्ये आणि अण्णाभाऊंच्या जन्मशताब्दीच्या वेळेला काहीतरी कार्यक्रम केलाच पाहिजे अशा पद्धतीची एक ठाम भूमिका घेऊन भगवंतराव ओघडे आणि अमर गायकवाड आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी, ABSSच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी प्रयत्न करून हा जो कार्यक्रम घडवून आणलेला आहे आणि ऑनलाईन साहित्य संमेलन जे घेतलेलं आहे, तर ह्या सगळ्या प्रयत्नांच्या मागे असलेली त्यांची जिद्द, त्यांचे कष्ट या सगळ्याचं मी कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो. या साहित्य संमेलनामध्ये अनेक परिसंवाद झाले आत्तापर्यंत आणि आज 31 जुलैला हे कवी संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे. या कवी संमेलनामध्ये मला या कवी संमेलनाच्या अध्यक्षपदाची जी जबाबदारी देण्यात आलेली आहे त्याबद्दल मी
या सगळ्या एबीएसएसच्या टीमचा अत्यंत आभारी आहे. यानंतर हे जे संमेलन होणार आहे, या संमेलनासाठी मुख्यतः ज्यांनी खूप कष्ट घेतलेले आहेत ते डोंगरे सर हे माझे मित्रच आहेत आणि त्यांचाही या निमित्ताने कौतुक केलं पाहिजे. तर त्यांनाही त्यांचंही मी स्वागत करतो, अभिनंदन करतो. या कवी संमेलनासाठी ज्या ज्या कवींनी उपस्थिती इथं दाखवलेली आहे, आपल्या कविता जे सादर करणार आहेत, त्या सगळ्या कवींचं मी स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो. या कवी संमेलनाची सुरुवात करत असताना आपण कविता सादर करणार आहोत म्हणजे काय करणार आहोत, तर कविता हे एकूण साहित्याचं एक अंग आहे आणि एकूण साहित्याच्या बाबतीत अण्णाभाऊंनी जी भूमिका मांडलेली आहे ही भूमिका ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि आपल्या सगळ्यांना खूप मार्गदर्शक आहे असं मला वाटतं. जरी अण्णाभाऊंनी 1958 साली झालेल्या दलित साहित्य संमेलनात पहिल्या दलित साहित्य संमेलनाच्या उद्घाटनाच्या भाषणामध्ये ती मांडलेली असली तरी आजही ती तेवढीच प्रस्तुत आहे आणि तेवढीच मार्गदर्शनपर आहे. म्हणून ती भूमिका आपण पहिल्यांदा समजून घेऊ आणि मग त्या पार्श्वभूमीवरती त्या भूमिकेच्या अनुषंगाने आपण आपल्या कविता आणि सगळं साहित्य हे त्या पार्श्वभूमीवरती आपण पाहू. या साहित्य संमेलनाचं उद्घाटनाचं भाषण करताना ते भाषण संपवत असताना अण्णाभाऊंनी असं सांगितलं की मानवाला त्याच्या बाह्य जीवनाच्या परिस्थितीतून वरच्या पातळीवर नेण्याचा प्रयत्न करणं, मानवाला त्याच्या मानव मनुष्यपणाला मानवपणाला कमीपणा आणणाऱ्या वास्तव जगाच्या बंधनातून मुक्त करणं आणि तू गुलाम नाहीस, तू गुलाम नाहीस, तू वास्तव जगाचा धनी आहेस, तू जीवनाचा स्वतंत्र निर्माता आहेस असा साक्षात्कार त्याला घडवणं, त्याचे जाणीव त्याला करून देणं हे वाङ्मयाचं खरं वैशिष्ट्य आहे. अशा पद्धतीनं अण्णाभाऊंनी वाङ्मयाचं स्वरूप आपल्यापुढे स्पष्ट केलेलं आहे आणि त्याच वेळेला ते आणखीन पुन्हा म्हणतात की अशा पद्धतीचं साहित्य निर्माण करण्यासाठी आम्ही आमची लेखणी सिद्ध करू आणि ती लेखणी ही दलित आणि श्रमिकांच्या पायावरती अर्पण करू अशा पद्धतीचा एक संकल्प पण अण्णाभाऊ सोडतात. हा संकल्प आणि त्याच्या आधीची वाङ्मयाचं जे वैशिष्ट्य सांगितले ते याच्या अनुषंगाने कुठलंही साहित्य समजून घेणं आणि त्या साहित्याचा आस्वाद घेणं हे महत्त्वाचं ठरतं. आणखीन एक गोष्ट असते की कुठलीही भाषा कुठलंही समाज जीवन त्याची संस्कृती या सगळ्याचं एक राजकारण असतं, भाषेचं राजकारण असतं, जातीचं राजकारण असतं, धर्माचं राजकारण असतं, पाण्याचं राजकारण असतं, अन्नाचं पण राजकारण असतं, देशाचं राजकारण असतं आणि संस्कृतीचंही राजकारण असतं. तेव्हा या प्रत्येक या ज्या शब्दकळा आहेत जो भाषेचा जो आविष्कार आहे आणि त्या भाषेचा आविष्कार करताना जेव्हा एखादा समाज किंवा काही लोक जेव्हा भाषेच्या संदर्भामध्ये साहित्य संमेलनाचं आयोजन करतात त्याच्या मागे देखील काही राजकीय हेतू असतात. हे राजकारण काय आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. आमचे
नागपूरचे मुक्तिबोध नावाचे कवी होते, हिंदीमधून कविता लिहायचे. त्या मुक्तिबोधांनी असं सांगितलं की ठीक आहे, तू कविता करतोस, तू कथा लिहितोस, तू आणखीन बरंच काही काही करतोस, हे सगळं करतोस, हे ठीक आहे, पण हे सगळं करत असताना बता तेरा पॉलिटिक्स क्या आहे, तुझ्या मनात जे अभिप्रेत आहे आणि जे सगळ्या समाजासाठी उपयोगी पडणार आहे ते पॉलिटिक्स तुझं काय आहे हे आधी सांग आणि मग पुढे जा, असं मुक्तिबोध म्हणतात. या अनुषंगाने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा असं दिसतं की मराठीमध्ये मराठीच्या एकूण साहित्यालाच साहित्याला आणि कवितांना सुद्धा म्हणजे एक खूप मोठी दीर्घ अशी परंपरा आहे. अण्णाभाऊंनी आमचे पूर्वसुरी म्हणून ज्ञानेश्वरांचा आणि एकनाथांचा उल्लेख केलेला आहे. बाबासाहेबांनी जी जी वर्तमानपत्रं काढली त्या वर्तमानपत्राच्या ह्याच्या शीर्षकावरती त्यांनी अभंग दिलेले, तुकारामाचे अभंग आहेत, कधी ज्ञानेश्वराचे अभंग आहेत, कधी तुकारामाचे अभंग आहेत. तर या अनुषंगाने म्हणजे या कवितांचं स्थान काय आहे हे ते दोघंही दाखवून देतात. या अनुषंगाने आपण जेव्हा बघतो महाराष्ट्रामध्ये मराठी कवितेमध्ये आधुनिक वारे ज्याने आणले आणि एक क्रांतिकारी कवी म्हणून त्यांना ओळखता येणं शक्य आहे असे केशवसूत हे पहिले कवी. आणि या केशवसुतांनी अत्यंत सोप्या भाषेमध्ये एक कविता म्हटली. ती कविता अशी आहे, ती कविता अशी आहे, आम्ही नव्हतो आमचे बाप, उगाच का मग पश्चाताप. आम्ही नव्हतो आमचे बाप, उगाच का मग पश्चाताप. आमचा प्याला दुःखाचा, डोळे मिटूनी प्यायाचा. पिता बुडाशी गाळ दिसे, अनुभव त्याला नाव असे. फेकून द्या तो जगावरी, अमृत होते कुणातरी. आता ह्यामध्ये कुसुम केशवसूत काय म्हणतात की आम्ही नव्हतो आमचे बाप, आम्ही नव्हतो आमचे बाप म्हणजे आम्ही आज आहोत, आमचे पूर्वज जे आहेत, आमचे बापदादे जे आहेत ते बापदादे होते, त्यांनी त्या काळामध्ये जे जे केलं म्हणजे जे चांगलं केलं असेल त्याचं श्रेय आम्ही घ्यायचं कारण नाही, त्याचा फायदा आम्हाला होतच असतो. आणि त्यांनी जे वाईट केलं असेल त्याचं ओझं देखील आम्ही डोक्यावर घ्यायचं कारण नाही. आजच्या काळाच्या संदर्भामध्ये आम्हाला चांगलं काय घडवता येतं, चांगलं काय करता येतं, निर्मिती कशाची चांगल्याची निर्मिती कशी करता येते हे पाहणं हे साहित्यिक म्हणून सुद्धा आमचं काम आहे. म्हणजे केशवसूत म्हणतात की प्रातकाळ हा विशाल भूधर, सुंदर लेणी तयात खोदा. जो प्रातकाळ आहे त्या प्रातकाळाचा नीट अभ्यास करा, नीट समजून घ्या. त्या प्रातकाळामधली काय समस्या आहेत त्या समस्या नीट समजून घ्या. या समस्यांचा आमच्या परंपरेशी आमच्या इतिहासाशी काय संबंध आहे तेही समजून घ्या. आणि मग या सगळ्याला सगळ्यामधून जे चिंतन होईल त्या चिंतनामधून तुमच्या कविता आकाराला येऊ द्या. बाबूराव बागुल खूप मोठे साहित्यिक होते. बाबूराव बागुल आता नव्या पिढीला फार माहीत नाहीत. तर बाबूराव बागुलांची एक कविता आहे. बाबूराव बागुल असं म्हणतात की माणसाने काय काय केलं, तर माणसाने
सगळंच निर्माण केलं, माणसानेच भाषा निर्माण केली. ते म्हणतात की माणसा तू सूर्याला सूर्य म्हटलेस आणि सूर्य सूर्य झाला. म्हणजे या गोष्टी सूर्याला सूर्य म्हटलं तेव्हा आपण त्याला सूर्य म्हणून ओळखायला लागलो. म्हणजे जे सगळी प्रतिमा सृष्टी आहे ती माणसाने निर्माण केली, माणूसच त्याला त्याचा निर्माता आहे हे बाबूराव बागुल ठासून सांगतात. या पार्श्वभूमीवरती जेव्हा आपण पाहतो की ही माणसं केवळ विद्रोह किंवा केवळ विध्वंस सांगत नाहीत, तर त्याच्याबरोबरच नव्या जगाची निर्मिती करण्याकडे सुद्धा आपलं लक्ष वेधतात, जसं अण्णाभाऊ साठेंनी आपल्या उद्घाटनाच्या भाषणामध्ये सांगितलेलं होतं की तू वास्तव जगाचा धनी आहेसच आणि तू जीवनाचा स्वतंत्र निर्माता पण आहेस. तर तो ती निर्मिती हे आपल्या कवितेचं उद्दिष्ट असलं पाहिजे. मला या भूमिकेच्या संदर्भामध्ये यशवंत मनोहरांची एक कविता मला मुद्दाम सांगावीशी वाटते. यशवंत मनोहर म्हणतात की शब्दांची पूजा करत नाही मी, शब्दांची पूजा करत नाही मी, माणसांची आरती गातो. शब्दांची पूजा करत नाही मी, माणसाची आरती गातो. ज्यांच्या गावात सूर्य नाही त्यांच्या हाती उजेड देतो. म्हणजे कविता कोणासाठी हे कवी स्पष्ट करतो, कविता कशासाठी हे कवी सांगतो. आणि हे सांगत असताना कवी अस्वस्थ आहे, कवी अस्वस्थ आहे, आणि नुसता अस्वस्थ नाही तर अत्यंत अस्वस्थ आहे. म्हणजे यशवंत मनोहर असं म्हणतात की अंगणामध्ये दिवस उभा, अंगणामध्ये दिवस उभा, शिवेवरती क्रांती, मेंदू कापून फेकला तरी दुर्लभ आता शांती. मेंदू कापून फेकला तरी दुर्लभ आता शांती. म्हणजे जेव्हा परिस्थिती इतकी बिघडलेली आहे आणि अशा परिस्थितीतसुद्धा मी जर शांत राहत असेन तर मग माझ्यात काहीतरी बिघाड आहे असं म्हणावं लागेल. अस्वस्थता असली पाहिजे आणि ती इतकी अस्वस्थता की मेंदू कापून फेकला तरी दुर्लभ आता शांती. आपण इतकं अस्वस्थ आहोत का, आपण इतके बेचैन आहोत का हे आपण तपासलं पाहिजे. जर आपण हे तपासलं आणि आपण अशा पद्धतीनं सभोवतालच्या परिस्थितीचं आकलन करून घेत असू आणि त्या परिस्थितीचं मूल्यमापन करून चिंतनातून समजून घेऊन जे मांडलेलं असेल ती निश्चितच चांगली कविता असेल. नामदेव ढसाळांची कविता आहे माणसाने नावाची. आपल्याला सगळ्यांना हे कवी माहिती आहेत आणि सगळ्यांना आवडणारे कवी आहेत, नाही का? आता ह्या नामदेव ढसाळांनी पण आपल्या कवितेमध्ये माणसाने नावाच्या कवितेमध्ये सुरुवातीला खूप सगळा विध्वंस मांडलेला आहे आणि कवितेचा शेवट करताना ते असं म्हणतात की माणसाने माणसासारखं राहावं, माणसाचीच चुकते गावीत माणसाने. तर तिथं देखील ते नव्या निर्मितीची स्वप्न पेरतात असं दिसतं. तर अशी नव्या निर्मितीची स्वप्न पाहण्यासाठी, ती पचवण्यासाठी, ती मुरवण्यासाठी आणि त्या
त्या सगळ्या चिंतनामधून नवी कविता आकाराला येण्यासाठी अभ्यासाची चिंतनाची गरज असते. कोणीच माणूस जन्मजात कवी नसतो, तो जे अनुभव घेतो, जे अनुभव पचवतो आणि त्या अनुभवांना चिंतनाची जोड देतो, तेव्हा जो शब्द उमटतो तो कविता किंवा कुठल्याही प्रकारचं साहित्य असतं. अशा पद्धतीचं साहित्य, अशा पद्धतीची कविता तुम्ही या साहित्य संमेलनानिमित्ताने ज्या कविता सादर केल्या जाणार आहेत त्या कविता अशा पद्धतीच्या असतील अशी मी तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्या कविता सादर करण्यासाठी तुम्हाला आवाहन करतो. धन्यवाद उतरे सर. यानंतर आजच्या या प्रज्ञा कविता संमेलनामध्ये पुढचे कवी आहेत माननीय डॉक्टर मोहन लोंढे सर. मी सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा कृपया माईक ऑन करावा. अण्णाभाऊ साठे यांच्या नावानं साहित्य संमेलन आयोजित केलेलं आहे. या आयोजकामध्ये भगवानराव अवघडे सर यांनी निमंत्रित केल्यावरून मी या ठिकाणी काव्यवाचन करीत आहे. मी डॉक्टर मोहन लोंढे, कवठे मंकाळ. दोन कविता सादर केल्या तर चालतील का? हॅलो, करा करा. हॅलो, हो करा सर, दोन कविता. हा हा, ओके. मी दोन कविता सादर करतोय. तर माझ्या पहिल्या कवितेचं नाव आहे साक म्हणजे फिरकी. तर कविता सादर करतोय साक. दोर वळतोय चाक फिरतोय माग सरतोय उन्हाच्या ताणात कुरकुर वाजे चाक शुभ्र तलम हातामधून सोडितो हो वाक. दोर वळतोय चाक फिरतोय माग सरतोय माग सरतोय काट्यावरची पोट ही असली म्हणतय सारखं माग सर. वाकाला पीळ बटीला बटी पदराला पदर लावतोय. दोर वळतोय चाक फिरतय माग सरतय माग सरतय. केताड कापतय केताड कापतय कसं वळतय दैव कळतय कपाळी लिवतय नशीब घडतय पण दोडतय पोट रडतय भाकरी मागतय आतडी पिळतय भूक मारतय भूक मारतय. दोर वळतोय चाक फिरतय माग सरतय माग सरतय. धन्यवाद. दुसरी कविता आहे वंशाचा दिवा. दुसऱ्या कवितेचं शीर्षक आहे वंशाचा दिवा. आम्ही दोन आमची दोन आम्ही दोन आमची दोन राहिलं नाही भान लगीन वयाच्या आधी लगीन करून मोकळ नात्यातली पोर असून वेगळं बिराट थाटलं जगावं का जगवावं काही कळना घरात हलतो वर्षाला पाळणा एक दोन पोरी मागे पोरी ओळीनं तोंडात बोट घातली साऱ्या आळीनं एक उघड एक नागड कापड ही पुरेना टोपल्यात काही उरेना काळजीनं काळजीनं वंशाच्या दिव्याचं टेन्शन सरना पोरगी काय आणि पोरग काय दुजा भाव सोडावा लागणार आहे पोरीलाच वंशाचा दिवा म्हणावं लागणार आहे पोरीलाच वंशाचा दिवा म्हणावा लागणार आहे.
धन्यवाद, थांबतो, आभारी आहे. पुढचे कवी आहेत मुंबईवरून, मुंबईवरून माननीय मिलिंद जाधव सर. जाधव सर आपण. हॅलो. हा सर, येतोय आपला आवाज? येस. हा सर, येतोय आवाज? येतोय. माझं नाव मिलिंद सुरेश जाधव, रानरपडगा तालुका भिवंडी जिल्हा ठाणे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे साहित्य रत्न अण्णाभाऊ साठे. दीड दिवस शाळेत गेले प्रबोधन हे समाजामधी केले. आहो साहित्य हे साता समुद्र पार नेले. परिवर्तनाच लोकशाहीराच गान. अहो परिवर्तनाच लोकशाहीराच गान. साहित्य रत्नाची खान अण्णाभाऊ साठे महान. साहित्य रत्नाची खान अण्णाभाऊ साठे महान. आहो रशियाचा रशियाचा हो केला प्रवास. आहो साहित्याचा लाभला सहवास. प्रबोधनाचा हो प्रबोधनाचा हो प्रबोधनाचा तुम्हाला ध्यास. लोक कलेतून काम केलं जो मान. अहो लोक कलेतून काम केलं जो मान. साहित्य रत्नाची खान अण्णाभाऊ साठे महान. साहित्य रत्नाची खान अण्णाभाऊ साठे महान. गीत पोवाड्यामधून समतेचा संदेश दिला. गीत पोवाड्यामधून समतेचा संदेश दिला. अहो इतिहासामधी नाव रंगून गेला. अहो इतिहासामधी नाव रंगून गेला. अहो साहित्यात तुमचा मोठा सन्मान. अहो साहित्य रत्नाची खान अण्णाभाऊ साठे महान. साहित्य रत्नाची खान अण्णाभाऊ साठे महान. कामगारांसाठी कामगारांसाठी गाळला त्यांनी घाम. तुमच्या कार्याला तुमच्या कार्याला कार्याला माझा सलाम. अहो न्याय हक्कासाठी हो लढले ते जो मान. अहो मिलिंद जाधव गातो तुमचे गुणगान. अहो साहित्य रत्नाची खान अण्णाभाऊ साठे महान. साहित्य रत्नाची खान अण्णाभाऊ साठे महान. अण्णाभाऊ साठे महान. अण्णाभाऊ साठे महान. सर दुसरी कविता कंटिन्यू घ्यायची का? आपण दुसरी कविता करणार आहात का? करा. हो सर. हा मग एक काम करूया आपण की हे सेशन एक साधारणतः 1 मिनिट आणि 20 सेकंदात संपत. मी परत हे सेशन एंड करून नव्यानं सेशन सुरू करतो. लगेच आपण आपली दुसरी कविता सादर करा. आपल्या सगळ्यांना विनंती की हा सेशन झूम ऍपच्या मर्यादेमुळे संपतोय. आपण सगळ्यांनी लगेचच जॉईन व्हा, म्हणजे आपण परत दुसरी कविता मिलिंद जाधव सरांची ऐकू आणि त्यानंतर मग आपले पुढचे कवी असतील मुंबईवरून माननीय नवनाथ रणखांबे सर. हा येतोय आपला आवाज. ओके येतोय. माझ्या कवितेचं शीर्षक आहे जिजाऊ सावित्री रमाई. ही माझी दुसरी कविता. अहो गाव खेड्यात आदिवासी पाड्यात. अहो गाव खेड्यात आदिवासी पाड्यात. समतेच रोपट रुजवाना. ओ समतेच रोपट रुजवाना. ओ शाळेमध्ये जिजाऊ सावित्री रमाई शिकवाना. ओ शाळेमध्ये जिजाऊ सावित्री रमाई शिकवाना. शिक्षणाची ज्योत पेटवली घरोघरी. आज महिलांनी घेतली ही उंच भरारी. इतिहास जाणू आदर्श तुम्हा मानू. महामानवांचे विचार पिकवाना. महामानवांचे विचार पिकवाना. ओ शाळेमध्ये जिजाऊ सावित्री रमाई शिकवाना. ओ शाळेमध्ये जिजाऊ सावित्री रमाई शिकवाना. अंधारातून संकटातून केला हो तुम्ही प्रवास. समाज सुधारणेचा तुम्हाला होता ध्यास. तुमचे कार्य महान
जगात तुम्हाला मान, त्यांचे अस्तित्व टिकवाना, त्यांचे अस्तित्व टिकवाना, ओ शाळेमध्ये जिजाऊ सावित्री रमाई शिकवाना, ओ शाळेमध्ये जिजाऊ सावित्री रमाई शिकवाना, किती सोसल्या दगडी आणि ते शेण, कधी न सोडला हातातला त्यांनी पेन, तुमचे ध्येय विशाल पेटवली तुम्ही मशाल, तुमचे ध्येय विशाल पेटवली तुम्ही मशाल, त्यांचे कार्य गिरवाना, त्यांचे कार्य गिरवाना, शाळेमध्ये जिजाऊ सावित्री रमाई शिकवाना, ओ शाळेमध्ये जिजाऊ सावित्री रमाई शिकवाना. आणि या कवितेचा शेवट करतोय, समाजामधी समाजामधी अहो महिला शिक्षिका घडल्या, पण त्या जिजाऊचा पण त्या सावित्रीचा पण त्या रमाईचा विसर आम्हाला पडला, आज विसर आम्हाला पडला, तुमच्या त्यागामुळे आज जीवन घडे, तुमच्या त्यागामुळे आमचे जीवन घडे, त्यांची क्रांती आठवाना, त्यांची क्रांती आठवाना, ओ शाळेमध्ये जिजाऊ सावित्री रमाई शिकवाना, ओ शाळेमध्ये जिजाऊ सावित्री रमाई शिकवाना, ओ शाळेमध्ये जिजाऊ सावित्री रमाई शिकवाना. धन्यवाद सर. आपले आताचे कवी आहेत सर, हा मुंबईवरून माननीय नवनाथ रणखांबे सर. सर सुरू करा. कैरलांची सोनाई, खरडा, जावखेड, बुलढाणा, उना, सहारनपूर, बिलची, पारसा, बिघा, बतनी, झज्जर, रमाई आंबेडकर नगर इत्यादी घटना पाहिल्या की मन सुन्न होतं, आणि सुन्न झालेल्या अवस्थेतून कवितेचा जन्म होतो. त्या कवितेचं शीर्षक आहे मानवतेला डाक. शोषणांच्या दुष्टचक्रात पिढ्याने पिढ्या पिढ्या, शोषणांच्या दुष्टचक्रात पिढ्याने पिढ्या पिढ्यात मानवता गहिवरली, क्रूर अन्यायाला पाहून ओक्सा बोक्सी रडली. शोषणांच्या दुष्टचक्रात पिढ्याने पिढ्या पिढ्यात मानवता गहिवरली, क्रूर अन्यायाला पाहून ओक्सा बोक्सी रडली. समाज व्यवस्थेला तडा, समाज व्यवस्थेला तडा, रक्ताच्या सड्याने रेराडा, समाज व्यवस्थेला तडा, रक्ताच्या सड्याने रेराडा, सामाजिक प्रगताने अन्यायाला पाहिले नाही. इथल्या सामाजिक सांस्कृतिक समाजाने पाहिलंच नाही आमच्याकडे वर्षानुवर्ष पिढ्याने पिढ्या. सामाजिक प्रगताने अन्यायाला पाहिले नाही, सामाजिक प्रगताने अन्यायाला दूर केले नाही. अन्यायी घटना, अन्यायी घटना मानवतेवर डाग आहे, अन्यायी घटना मानवतेवर डाग आहे, अन्यायी मानवाने मानवतेला जाळले आहे, अन्यायी मानवाने मानवतेला जाळले आहे. धन्यवाद. यानंतर मी माझी दुसरी कविता सादर करतोय. आवाज येतोय ना? आपला आवाज येतोय. येतोय आपला आवाज येतोय. त्यानंतर मी माझी दुसरी कविता सादर करतो. जग बदल घालून घाव, सांगून गेले मला भीमराव, असा परिवर्तनवादी संदेश देणारे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांना ही कविता अर्पण करतो आणि कविता तुमच्या पुढे ठेवतो. कवितेचं शीर्षक आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. कार्याने त्यांच्या ते आज महान आहेत, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अमर आहेत. कार्याने त्यांच्या ते महान आहेत, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अमर आहेत. सर्वसामान्य माणसं पुस्तकाप्रमाणे वाचणारे, सर्वसामान्यांच्या दुःखाला वाचा फोडणारे, शाहिरांचे सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, मराठी अस्मितेचे रत्न शोभतात खरे, अण्णांनी अन्यायाविरुद्ध फुंकले रणशिंग आहे. कार्याने त्यांच्या ते आज महान आहेत, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अमर आहे. कार्याने त्यांच्या ते महान आहेत, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अमर आहे. महाराष्ट्राच्या लोकप्रिय तमाशा कलेला योग्य दिशा देऊन लोकनाट्यात केले रूपांतर आहे. 15 लोकनाट्य, 30 कादंबऱ्या, 22 कथासंग्रह, अण्णांचे वास्तव जळजळीत लिखाण आहे. अण्णांचं वास्तव जळजळीत लिखाण आहे. या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो, अण्णांची ज्यावेळेला मी फकिरा कादंबरी वाचली तर मी ढसा ढसा रडलो. अक्षरशः
मी 5-7 वेळा कादंबरी वाचली असेल आणि त्या प्रत्येक वेळेला मी रडलोय आणि मला असं एक व्यक्तिमत्व लाभलं की त्या व्यक्तिमत्वानं मला ढसाढसा रडवलं, ते म्हणजेच अण्णाभाऊ साठे. पुढे मी कविता चालू करतोय. स्वातंत्र्य युद्धात इंग्रजांशी लढत. स्वातंत्र्य युद्धात इंग्रजांशी लढत मुंबई महाराष्ट्र संयुक्त लढ्यातील सहभागात गरिबीच्या पहाडाला संघर्षानं फोडत. गरिबीच्या पहाडाला संघर्षानं फोडत समाजात तळागाळात समाज प्रबोधन करत अण्णांचा झंझावत प्रवास आहे. अण्णांचा झंझावत प्रवास आहे. अण्णांना माझा हॅट ऑफ सॅल्यूट. धन्यवाद. जय भीम. यानंतर दोन महिला कवयित्री आपल्या समोर कविता सादर करतील. सर्वप्रथम कल्याणवरून माननीय मनीषा मेश्राम मॅडम आणि त्यानंतर मुंबईवरून छाया कोरगावकर सर मॅडम. सर्वप्रथम मी मनीषा मेश्राम मॅडमना विनंती करतो की त्यांनी आपली कविता सादर करावी. मॅडम आपला माईक अनम्यूट करा. माझ्या कवितेचं शीर्षक आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. ब्रिटिश राज्यकर्त्यांनी मारला होता गुन्हेगाराचा शिक्का अशा एका जातीला. त्या जातीत एका थोर व्यक्तिमत्वाचा जन्म झाला. कुठल्याही शाळेत न जाता स्वतःच्या कर्तृत्वाने मिळविले ज्ञान, रशियात झाला सन्मान अण्णाभाऊ साठे हे साहित्याची खाण. लोककलेच्या माध्यमातून केले समाज प्रबोधन, कष्टकरी बहुजन समाजाचे लेखणीतून मांडले अंतर्मन. धार होती लेखणीला साहित्यकार जागतिक कीर्तीचा. वंचित शोषित पीडितांसाठी यलगार उभारला क्रांतीचा. संयुक्त महाराष्ट्र चळवळ गोवा मुक्ती संग्रामात पेटून क्रांतीची मशाल. शायरी पोवाडे पथनाट्यातून विचार मांडले ते जहाल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या झुंजार लेखणीला फकिरा केली अर्पण. लोकशाहीर सम्राट अण्णाभाऊ साठे यांना करीते वंदन, ज्यांनी न्याय हक्कासाठी लढून जीवनाचे केले समर्पण. धन्यवाद मॅडम, खूप छान कविता आपण सादर केली. यानंतर सादरकर्त्या कवयित्री आहेत. हॅलो सर, दुसरी करायची आहे. करायची करणार आहात का आपण? करणार असेल तर करा. आपण ज्ञान घेऊन बुद्धिमान हो. ज्ञान घेऊन बुद्धिमान हो. सांगण माझ तुला. सांगण माझ तुला. नाही शिक्षणाशिवाय पर्याय जगात माझ्या मुला. नाही शिक्षणाशिवाय पर्याय जगात माझ्या मुला. शिक्षण वाघिणीच दूध करशील जेव्हा तू प्राशन. शिक्षण वाघिणीच दूध करशील जेव्हा तू प्राशन. जीवनात तुझ्या येईल नवास ते चैतन्य. कीर्तिवान होय जगात उद्धर तुझा कुळा. नाही शिक्षणाशिवाय पर्याय जगात माझ्या मुला. नाही शिक्षणाशिवाय पर्याय जगात माझ्या मुला. जीवन होईल ज्ञान दूर जाईल ज्ञान. जीवन होईल सज्ञान दूर जाईल ज्ञान. दिले तुला अधिकार भारतीय संविधानानं. दिले तुला अधिकार भारतीय संविधानानं. तुझ्या कीर्तीचा ज्ञान सुगंध दरवळू दे फुला. नाही शिक्षणाशिवाय पर्याय जगात माझ्या मुला. नाही शिक्षणाशिवाय पर्याय जगात माझ्या मुला. ही भूमी रे संतांची थोर अशा महापुरुषांची. ही भूमी रे संतांची थोर अशा महापुरुषांची. समतेच्या विचारांची मनीषा प्रणाली लोकशाहीची. समतेच्या विचारांची मनी
नाही शिक्षणाशिवाय पर्याय जगात माझ्या मुला नाही शिक्षणाशिवाय पर्याय जगात माझ्या मुला. धन्यवाद मॅडम. अच्छा, या कवितेनंतर पुढची कविता सादर करणाऱ्या कवयित्री आहेत मुंबईवरून माननीय छाया कोरेगावकर मॅडम. मॅडम आपण कृपया आपला माईक अनम्यूट करा सुरू करा. सर्वांना जय भीम. माझी एक कविता आधी सादर करते, दोन कविता म्हणायच्या आहेत ना, त्यातली एक आधी सादर करते की तो उभा आहे. आपण काढतो मोर्चे, उभारतो आंदोलने. आपण काढतो मोर्चे, उभारतो आंदोलने, की धुमसणाऱ्या ज्वालामुखींची प्रेत यात्रा शांतता अभियानाच्या नावाखाली. की धुमसणाऱ्या ज्वालामुखींची प्रेत यात्रा शांतता अभियानाच्या नावाखाली. फाटक्यांचा केविलवाणा हरताळ, फाटक्यांचा केविलवाणा हरताळ आझाद मैदानाच्या रणरणत्या उन्हात. फाटक्यांचा केविलवाणा हरताळ आझाद मैदानाच्या रणरणत्या उन्हात. भाकरी निश्चित असलेले चाकरमाने, भाकरी निश्चित असलेले चाकरमाने बिंदिक्कत चालत जातात आंदोलकांच्या छाताडावरून. चरबीच्या थराने जडावलेले नेते, चरबीच्या थराने जडावलेले नेते चवीचवीने चघळतात अण्वस्त्र बंदीचे ठराव शिखर परिषदेतून आणि परततात सुखरूप आपल्या घरी बुलेट प्रूफ गाड्यातून. त्यांना दिसत नाही महाविद्यालयाच्या प्रांगणातून रोजगारासाठी वळवळणारा हजारो हातांचा ऑक्टोपस. त्यांना दिसत नाही महाविद्यालयाच्या प्रांगणातून रोजगारासाठी वळवळणारा हजारो हातांचा ऑक्टोपस. तरी वेशीपाशी कुणी उभा आहे लाल निशाण घेऊन, तरी वेशीपाशी कुणी उभा आहे लाल निशाण घेऊन क्रांतीसूर्याच्या स्वागतासाठी, क्रांतीसूर्याच्या स्वागतासाठी. धन्यवाद. धन्यवाद मॅडम. आपली दुसरी कविता सादर करते. ज्योतिबा नावाची कविता आहे. ज्योतिबा, ज्योतिबा किती वर्ष झाली हौद खुला करून, ज्योतिबा किती वर्ष झाली हौद खुला करून विटाळ अजून धुतला नाही. ज्योतिबा किती वर्ष झाली हौद खुला करून विटाळ अजून धुतला नाही. तुमच्या शाळेतली समतेची बाराखडी गिरवता गिरवता, तुमच्या शाळेतली समतेची बाराखडी गिरवता गिरवता पिढ्या खपल्या पाट्या फुटल्या पाझर नाही. जातीचा जालीम विषाणू घटनेच्या छाताडावर बसून बिंदिक्कत नागवतो आमच्या आया बहिणींना. भर रस्त्यातून बाईच्या उभ्या देहाचं रणांगण करून खैरलांजीच्या रक्ताने लिहिला जातो इतिहास षंढांच्या मर्दुमकीचा. बाईच्या उभ्या देहाचं रणांगण करून खैरलांजीच्या रक्ताने लिहिला जातो षंढांच्या मर्दुमकीचा इतिहास. ज्योतिबा केवळ हौद खुला करून चालणार नाही, ज्योतिबा केवळ हौद खुला करून चालणार नाही. खोदावा लागेल एक नवा हौद मनुची सनातन पिलावळ गाडण्यासाठी. नाहीतर शांतीदूतांनाही घालावा लागेल हत्यारांना हात. धन्यवाद मॅडम. यानंतर पाटोळे सर आहेत का? सुरेश पाटोळे सर आहेत का? यानंतर पुढची कविता सादर करते आहेत साताऱ्यावरून अनिल मोहिते आणि त्याच्यानंतर कविता सादर करतील माननीय ऍडव्होकेट प्रज्ञेश सोनवणे ठाण्यावरून. सर्वप्रथम साताऱ्यावरून श्री अनिल मोहिते. आज अण्णाभाऊ साठेंच्या जन्मशताब्दीनिमित्त मी दोन कविता इथं सादर करणार आहे. त्यातली पहिली कविता आहे दिवाळी. दिवाळीचा पहिला दिवस होता फराळाचं अजून व्हायचं होतं. पोराला ड्रेस घ्यायचा होता शहरात म्हणून मी आले होते. चौकात शांतपणे उभी होते
शेजारी उभा राहून बोलत होता। शेजारी उभा राहून बोलत होता, पन्नासच देईन म्हणत होता, पन्नासच देईन म्हणत होता। सौदा 100 वर तुटला होता, तुटून पडून गेला होता। चौकात पुन्हा येऊन उभे राहिले होते। दुसऱ्याशी सौदा 200 वर झाला होता। लांडग्यागत लचके तोडून गेला होता, 200चा मोबदला घेऊन गेला होता। मिठाईचा पुडा ब्लाऊज पीस देऊन गेला होता। पोरगं धावत धावत येऊन बिलगलं होतं, पोरगं धावत धावत येऊन बिलगलं होतं। ड्रेस मिठाईचा पुडा बघून हरकलं होतं। सांच्याला मला दिवं लावायला मदत करत होतं। शेवटी फराळाचं राहूनच गेलं होतं, शेवटी फराळाचं राहूनच गेलं होतं। यानंतर मी दुसरी कविता जी सादर करतोय, त्या कवितेचं नाव आहे गावठी कुत्र्यास पत्र। प्रिय गावठी कुत्र्यास, रडणे तुझे रे बेसुर, चुकविते काळजाचा ठोका। रडणे तुझे बेसुर, चुकविते रे काळजाचा ठोका। का मारी तो आम्ही अपशकून, नसता जीवाला काही धोका। असशील रडत कदाचित, झाल्यामुळे काही आजार। अशील रडत कदाचित, झाल्यामुळे काही आजार। का मारूनी तुला दगड, करीतो आम्ही बेजार। नसेल कोणाच्याही अंगी कृतज्ञता आमच्या इतकी, नसेल कोणाच्याही अंगी कृतज्ञता आमच्या इतकी। मारताना दगड तुला, नसते कृतज्ञता तुझ्या चा। झोप तुझ्या रडण्यामुळेच खरे तर मोडते आमची, झोप तुझ्या रडण्यामुळेच खरे तर रडते आमची। अपशकन म्हणूनच मानतो, अन खैर नसे तुमची। त्रास देणे आम्हा रडू नको, रडू नकोस रात्री बेरात्रीचा। त्रास देणे आम्हा रडू नकोस रात्री बेरात्रीचा। असलास कितीही आजारी, असलास कितीही आजारी, शांत झोपत जा। जाती तुझ्या या जगात आहे तरी हजारो, जाती तुझ्या या जगात आहे तरी हजारो। डॉबर डॉबर म्हणते गावठी, भेद माणसानेच करू जाणू। बांधव तुझे उच्च कुळीतील, बांधव तुझे उच्च कुळीतील। फिरतात गाडीतून तर तू येतोस, लोळून चिखल मातीतून। नशिबी त्यांच्या मटण भाकरी, अन राहतात उबदार खोलीत। नशिबी त्यांच्या मटण भाकरी, अन राहतात उबदार खोलीत। मग्न रे तू भाकरी शिळी, अन हाडे उष्टी फोडण्यात। विचारे रे नच दुखण्याचा तुझ्या अम्माला, विचार रे नच दुखण्याचा तुझ्या अम्माला। म्हणतोय दगड मारूनी, कोडगस आलं कालची अब्रू आज नाही, आज बी बोंबलते। कोडगस आलं कालची अब्रू आज नाही, आज बी बोंबलते, आज बी बोंबलते। धन्यवाद अनिल मोहिते सर। यानंतर पुढचे दोन कवी आहेत, मी त्यांची नावं आपल्यासमोर ठेवतो। ठाण्यावरून माननीय ॲडव्होकेट प्रज्ञेश सोनवणे सर, आणि त्यानंतर श्री सुरेश पाटोळे सर पुण्यावरून आहेत, त्यांची कविता सादर करणार आहेत माननीय अमर गायकवाड सर। तर सर्वप्रथम स्वतः करणार, ठीक आहे। सुरेश पाटोळे सर यानंतरची कविता सादर करतात। मी ॲडव्होकेट प्रज्ञेश सोनवणे सरांना विनंती करतो की त्यांनी कृपया सर्वप्रथम आपली कविता सादर। धन्यवाद अमरजी, मी सर्वप्रथम संयोजन समितीचे मी आभार मानतो, त्यांनी मला इथे या ठिकाणी संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल। साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मशताब्दी दिनानिमित्त मी त्यांना अभिवादन करतो। माझ्या दोन कविता आहेत। सर्वप्रथम माझी पहिली कविता आहे, तुफान जिवंत आहे। बाबा तुमच्या विचारांचे तुफान आजही जिवंत आहे, बाबा तुमच्या विचारांचे तुफान आजही जिवंत आहे। तुझ्या चळवळीतील निष्ठावंत कार्यकर्त्यांचा झंझावात जिवंत आहे। अन्याय अत्याचाराविरुद्ध काढलेले मोर्चे आंदोलने सत्याग्रहातील जातीयवाद्यांवर हल्लाबोल करणारा जय भीमचा नारा जिवंत आहे। सत्याच्या लढाईसाठी प्रत्येकाने हातात घेतलेल्या तुझ्या क्रांतीच्या मशालीतील धगधगती आग जिवंत आहे। प्रज्ञाशील करुणा
अहिंसा मानवता प्रेम शांतता पेरणारे बुद्धांच्या पाऊल खुणा जिवंत आहे। तू केलेल्या अशोका विजयादशमी दिनी ऐतिहासिक धर्मांतराचे धम्म ध्वज जिवंत आहे। अत्त दीप भव स्वयं प्रकाशित व्हा प्रबुद्ध भारतातील सम्यक संबुद्ध जिवंत आहे। चैत्यभूमीला अभिवादन करण्यासाठी तुझ्या ज्ञानाचा अथांग सागरातील प्रज्ञेश जिवंत आहे। आज प्रत्येक घराघरात तुझी जयंती साजरी होते। भीम सैनिकांच्या उत्साहातील तुफान जिवंत आहे त्यानंतर माझी दुसरी कविता साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना मी समर्पित केलेली आहे। कवितेचं शीर्षक आहे साहित्य रत्नाची जन्मशताब्दी। जातीच्या धर्माच्या भिंती तोडून तुम्ही काळाच्याही पुढे गेलात सनातनी व्यवस्थेवर हल्लाबोल करून जिवंत काडतूस बनून राहिलात। देशभक्त घोटाळे बाहेर काढून तुम्ही बाहेर काढलेत। ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है अशी गर्जना करून निखाऱ्यावर चालत राहिलात। तुमच्या अमृत लिखाणाने समृद्ध केलीत मराठी भाषा आणि साहित्य, त्यातून शोषितांच्या व्यथा मांडत केला। पृथ्वीला शेषनागाच्या मस्तकावरून काढून तुम्ही इथल्या कष्टकरी कामगारांच्या हातात दिलीत। बहुजनांच्या न्याय हक्कांसाठी कधी वारणेचा वाघ होऊन तर कधी फकीरा म्हणून वावरलात म्हणूनच तुम्ही समाजाचा तारा झालात। भीमक्रांतीच्या विचारातून जग बदलण्यासाठी कर्मठ व्यवस्थेवर घाव घातले। विषमतेच्या बांडगुळांनी अनेक वेळा तुमच्यावर आघात केला तरी तुम्ही चिखलातील कमळासारखा स्वच्छ जगला। तुमच्या आवडी लिखाणातून शेवट आहे कवितेचं, तुमच्या आवडी लिखाणातून प्रतिभा प्रज्ञेशाचे झाले चंदन। अण्णा भाऊ तुमच्या आज जन्मशताब्दीला कोटी कोटी वंदन धन्यवाद। आयोजकांचे धन्यवाद। प्रज्ञेश सोनवणे जी ठाण्यावरून होते, खूप छान कविता त्यांनी आपल्या समोर सादर केली। यानंतरचे पुढचे कवी आहेत माननीय सुरेश पाटोळे सर पुण्यावरून। पाटोळे सर कृपया आपला माईक अनम्यूट करा सर। सुरेश पाटोळे सर यानंतर आपल्या पुढच्या कवयित्री आहेत मुंबईवरून माननीय वृषाली माने। ये हॅलो आवाज येतोय ना आवाज। सर्वांना जय भारत। माझ्या कवितेचं नाव आहे ताबा मेंदूचा। मेंदूत किडा सोडला हिंदुत्वाचा बारशाला नाव ठेवून ठप्पा मारला धर्माचा शाळेची पायरी चढताच शिकवलं परब्रह्म गुरुदेवो नमः। एकलव्याने अंगठा कापून गुरुदक्षिणा दिली शिकवला राम शाळेत एकवचनी एकपत्नी। मेंदूत किडा सोडला आमच्या हिंदुत्वाचा इतिहासात शिकवले शिवराय लढवय्या चाहिस्ते खानाची फजिती करणारे चार बोट कापणारे शिकवले शिवाजी अफजल खानाचा कोतळा बाहेर काढणारे शिकवले शिवाजी मुस्लिमांविरुद्ध लढणारे गो ब्राह्मण प्रतिपालक विरुद्ध असलेले शिवराय शिकवले आणि मेंदूत किडा सोडला आमच्या हिंदुत्वाचा। शिकवले टिळक
शिकवले टिळक शिवजयंती गणेश उत्सवाची सुरुवात करणारे जनसामान्यातील देशप्रेम जागवणारे आणि शाळेतच घरात समाजात शिकवला आम्हाला आणि शाळेत घरात समाजात शिकवला आम्हाला विद्येची देवता सरस्वती आणि गणपती शाळेतच शिकवलं शिक्षक दिन साजरा करायला सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या स्मरणार्थ शिक्षकांनी असाच मेंदूत किडा सोडला आमच्या हिंदुत्वाचा शिक्षकांनी असाच मेंदूत किडा सोडला आमच्या हिंदुत्वाचा 33 कोटी देव कमी पडले म्हणून भरती अम्मा बापू आणि बाबांची सत्संग प्रवचनांची वाढवली कीर्ती शाळेमार्फत ध्यान योग अध्यात्म मनशांतीसाठी आम्हीच पाठवू लागलो मुलं आणि मेंदूत किडा सोडला हिंदुत्वाचा बस जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव असं सांगणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे म्हणतात ही पृथ्वी कोण्या एका शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नाही तर ती कष्ट करणाऱ्या श्रम करणाऱ्या कष्टकऱ्याच्या तळहातावर तरलेली आहे तर मग घाव घाला आता असा घाव एक घाव दोन तुकडे मारा त्या किड्याला ज्यांनी बनवले तुम्हाला गुलाम मेंदूतला तो किडा हिंदुत्वाचा ज्याने विचार करण्याची क्षमताच नष्ट केली खेचून टाका त्या किड्याला हिंदुत्वाचा आणि विचार करा जरा कपटाने मागितला अंगठा एकलव्याचा अर्जुन श्रेष्ठ धनुर्धर होण्यासाठी शाळेत नाही शिकवले शिवराय खजिनदारच काय पण अंगरक्षकही होता मुसलमान बहुजन कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक शिवराय नाही शिकवले नाही शिकवल्या सावित्रीबाई विधवेच्या मुलाला दत्तक घेऊन सामाजिक कार्याचा संस्कार करणाऱ्या तत्वाशी तडजोड न करता पतीला स्वतः अग्नी देणाऱ्या सावित्रीबाई नाही शिकवल्या म्हणून घाव घाला आता गय नाही चिरडून टाका त्या किड्याला हिंदुत्वाचा आणि उघड्या डोळ्यांनी पाहिलेलं आत्मपरीक्षणाने विवेक बुद्धीने तपासा तत्व कोणताही पूर्वग्रह दूषित चष्मा न लावता तरच आपल्या मेंदूवर आपला ताबा राहील म्हणून घाव घाला आता गय नाही जय भारत जय संविधान माने मॅडम आपण दुसरी कविता सादर करणार आहात का आणखी अजून एक दुसरी कवी घेऊ द्या आणि त्याच्यानंतर मी करते ठीक आहे ओके आताचे कवी आपल्या समोर कविता सादर करणार आहेत पुण्यावरून माननीय सुरेश पाटोळे सर सरांना विनंती करतो की कृपया आपण आपली कविता सादर करावी यम्मा नुझंपूर यान येसकिन आव मी आईला सारखाच प्रश्न विचारायचो तवा तिनं मला रामायणाचा जन्म दाखला दिला आणि माझ्या कवितेचा जन्म झाला माझी माय वर्षानुवर्षे खडी फोडते बिनचोळीची तिला वाटलं तुमच्यातलं कोणीतरी चोळी देईल चोळीच जर सोडूनच दे तुम्ही माझ्या मायचं लुगडं फेडा निघाला तेव्हा माझ्या मायचं डोकं गरगरलं तुझ्या विचार स्वतंत्र असं का घडावं
तिला कळलंच नव्हतं. पोटात आगीचा डोम उठला तिच्या, पोटात आगीचा डोम उठला तिच्या, खडी फोडता फोडता रक्ताची उलटी झाली, ठाणात कोस शिरून खळास मेली, पण तुझ्या या समाजानं तिला चोळी नाही दिली, तिला चोळी नाही दिली. सावित्री माईच्या शिक्षणानं आणि बाबासाहेबांच्या संविधानानं आता माझी बहीण शिकू लागली आहे. सावित्री माईच्या शिक्षणानं आणि बाबासाहेबांच्या संविधानं आता माझी बहीण शिकू लागली आहे आणि भरू करणं स्कूटीवरनं जाऊ लागली. ती आता स्लीवलेस पंजाबी घालू लागली, ती आता स्लीवलेस पंजाबी घालू लागली आणि सिग्नलला जेव्हा थांबते तेव्हा तिच्या फटीतनं, तिच्या दिसणाऱ्या फटीतनं तुमच्या विखारी नजरा तिच्या स्तनावर ठसतात. तेव्हा मला प्रश्न पडतो, तेव्हा मला प्रश्न पडतो की माझ्या माईच्या स्तनात किती विष असलं असेल तुमच्या विखारी नजरा. तेव्हा मी माझ्या बहिणीला सहजच विचारतो, अक्का झंपर देस म्हणतात नेम्मा फूक नागी शलालाय ध्यान घ्याव. काही कळलं? मलाही कळलं नव्हतं, मलाही कळलं नव्हतं, पण मी शोध घेतोय त्या नराधाजम्माचा ज्यानं शाप लावला माझ्या माईच्या माथी चोळीनं घालण्याचा. मीही शोध घेतो त्या नराधामाचा ज्यानं शाप लावलाय माझ्या माईच्या माथी चोळीनं घालण्याचा. मला त्याच्यावर अट्रॉसिटी करायची आहे, मला त्याच्यावर अट्रॉसिटी करायचे आणि म्हणूनच मी शोधत शोधत निघालो त्या नराधामाच्या. तर मी थबकलो आणि रामायणातली सीता मला बिनचोळीची दिसली, रामायणातली सीता मला बिनचोळीची दिसली आणि तिच्यातच मला माझी माय दिसली आणि तथागताची करुणा माझ्यात विलीन झाली, तथागताची करुणा माझ्यात विलीन झाली. धन्यवाद. यानंतर पुन्हा एकदा मगाशी आपल्या समोर वृषाली माने मॅडमनी कविता सादर केली होती, त्यांना अजून एक कविता आपल्या समोर सादर करायच्यात. वृषाली मॅडमना मी विनंती करतो की त्यांनी आपली कविता परत एकदा सादर करा. वृषाली माने मॅडम. हा येतोय आवाज? हा येतोय आपला आवाज. यस. जय भारत सर्वांना. माझ्या कवितेचं नाव आहे बांगडी. बाई आणि बांगडीचं अतूट नातं, बाई आणि बांगडीचं अतूट नातं, लहान मुलीच्या मुलाच्या हातात सारख्याच असतात मनगट्या, लहान मुलीच्या मुलाच्या हातात सारख्याच असतात मनगट्या, काळ्या पांढऱ्या तर कोणाच्या सोन्याच्या, काळ्या पांढऱ्या तर कोणाच्या सोन्याच्या, चालायला लागताच मुलाच्या हातातून गायब होतात, चालायला लागताच मुलाच्या हातातून गायब होतात, मुलीच्या हातातील मनगट्या जातात, मुलीच्या हातातील मनगट्या जातात, मात्र कडा किंवा बांगड्या येतात. वयात येईपर्यंत मोठी हाऊसमौज, वयात येईपर्यंत मोठी हाऊसमौज, अनेक रंग अनेक प्रकार, अनेक रंग अनेक प्रकार, तारुण्यातील सोळा शृंगारातील एक भाग, तारुण्यातील सोळा शृंगारातील एक भाग, नव्या नवरीची नवजीवनाची सुरुवात चुड्याने होते, नव्या नवरीची नवजीवनाची सुरुवात चुड्याने होते, आणि सुरू होतात अलिखित नियम आणि बंधनं, आणि सुरू होतात अलिखित नियम आणि बंधनं, बांगड्यांच्या रंगावरील जाती धर्माची मक्तेदारी, बांगड्याच्या रंगावरील जाती धर्माची मक्तेदारी, कोणाचा हिरवा चुडा कोणाचा रेशमी कोणाचा लाल पांढरा, कोणाचा हिरवा चुडा कोणाचा रेशमी कोणाचा लाल पांढरा, बाईने भरल्या घरात भुंड्या हाताने राहू नये, बाईने भरल्या घरात भुंड्या हाताने राहू नये, आई सासू बरोबरच समाज असतोच सांगायला, आई सासू बरोबर समाज असतोच सांगायला, नवी नवरी होते अन्नपूर्णा गृहलक्ष्मी, नवी नवरी होते अन्नपूर्णा गृहलक्ष्मी, हातभर बांगड्या घातलेली बाई, प्रगती होते समाजात आता, प्रगती होते समाजात आता, स्टँडर्ड ठरवतात बांगडीवरून, जात धर्म लिंग प्रांतही ठरतात, जात धर्म लिंग प्रांतही ठरतात बांगडीवरून, याला अपवाद मात्र असतात काही म्हणा, याला अपवाद मात्र असतात काही म्हणा, अन्याय अत्याचार पाठीशी घालणाऱ्या पुरुषाला, अन्याय अत्याचार पाठीशी घालणाऱ्या पुरुषाला, संरक्षण न करणाऱ्या पळपुट्या पुरुषाला, सत्याची साथ न देणाऱ्या भित्र्या पुरुषाला म्हणतात, सत्याची साथ न देणाऱ्या भित्र्या पुरुषाला म्हणतात बांगड्या भर बांगड्या, म्हणतात बांगड्या भर बांगड्या, म्हणजे लहानपणापासून अलंकार म्हणून मिरवलेल्या बांगड्याचा अर्थ तो काय, म्हणजे लहानपणापासून मिरवलेल्या अलंकाराचा बांगड्याचा बांगड्याचा अर्थ तो काय, म्हणजे बायानो मॅडम हो, म्हणजे बायानो मॅडम हो, ह्या बांगड्या फक्त अलंकार नाही,
म्हणजे या बांगड्या फक्त अलंकार नाहीत तर ते आहे नाकर्तेपणाचं पळपुटेपणाचं दुर्बलतेचं प्रतीक तर ते आहे नाकर्तेपणाचं पळपुटेपणाचं दुर्बलतेचं प्रतीक आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तो एक ते एक बंधन आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ते एक बंधन आहे पुरुष सत्ताक मानसिकतेनं स्त्रियांवर घातलेलं हिरव्या बांगड्या सवाष्णबाईने म्हणजेच नवरा जिवंत असणाऱ्या बाईने घालाव्यात मनपसंत रंगीबिरंगी बांगड्या तिने घालायच्या नाहीत विधवा बाईने म्हणजेच नवरा मेलेल्या बाईने हिरव्या बांगड्या घालू नये हा अलिखित नियम तिने फक्त डाळिंबी आकाशी कॉपी रंगाच्याच बांगड्या घालायच्या ही घालून दिलेली चाकोरी म्हणजेच बंधन ही मानसिकता गावखेड्यातील तर शहरात प्रगती झाली आता बांगड्या कोणत्याही घालू शकतात अगदी गळ्यातलं मंगळसूत्र हातात घालायची फॅशन आली पण उद्देश तोच असतो बंधन पाहिजे बांगडी कशी गोल शून्यासारखी जणू बाईचं अस्तित्वच शून्यवत आणि ती मिरवते हातभर अलंकार म्हणून बायांनो मॅडम हो जाणीव असू द्या बांगडी हे बंधन आहे आणि बंधन हे झुगारायचं असतं जय भारत जय संविधान खूप छान कविता आपल्या समोर सादर केली वृषाले मॅडम माने मॅडम यांनी यानंतर आपल्या पुढच्या कवयित्री आहेत ज्या आपल्या कविता सादर करणार आहेत साताऱ्यातील म्हसवडवरून माननीय कविता मेत्रे मॅडम कृपया आपला माईक अनम्यूट करा हॅलो ओके आपला आवाज येतो मॅडम येतोय का आवाज हा येतोय नमस्कार सगळ्यांना जय भीम मी ह्या आपल्या लॉकडाऊनच्या काळात कोरोनाच्या महामारीमुळं आपण सगळेच घरात बंद आहोत ह्या लॉकडाऊनच्या काळात मी ज्या दोन कविता केल्यात त्या मी तुम्हाला वाचून दाखवते हॅलो आवाज येतोय ना येतोय आपला आवाज अनपोटात मरण कवितेचं नाव आहे अनपोटात मरण मृत्यूचा वास असलेली भयान शांतता बुलडोजर फिरवावा तशी चिरडत जातीये काळीज कापत जातोय सायरनचा भयकंपी आवाज रस्त्यावर नाहीत माणसं शाळा हॉटेल्स मॉल्स दुकानं टपऱ्या बगीचे गाड्या रेल्वे सारं ओस अगदी देवाच्या दारासहित मस्जिद चर्च देवळे सारं कुलूप बंद संचार बंद काम बंद उद्यापासून येऊ नकोस तू कामाला भाकरीचा प्रश्न फाटक्या पदराला बांधत कामवाली बाई जा उतरतीये पायऱ्या भुकेल्या गोदाम हातारीला हात उसन पीठ आणायलाही पडता येत नाही घराबाहेर गर्भगळीत दहशतीचं अजगर सरपटत येतंय अंगावर सूक्ष्मजीवानं म्हणजे करोनानी घातलाय भयाचं थैमान मेंदूत आणि पोटात मरण ठाण मारून बसलंय बाजार भरला नाही गावचा कामच नाही तो क्या खायंगे हुसेन चाचा म्हणतोय ते बरोबरच आहे घर में बैठेंगे तो भूक मार देगी और बाहर निकलेंगे तो ये महामारी साला दोनों तरफ अपने लिए मौत छे
दोनों तरफ अपने लिए मौत छे। माझी दुसरी कविता है लॉकडाउन। ज्यांच्या बुटांनाही बसत नाहीत तापलेल्या डांबरी रस्त्यांचे चटके। ज्यांच्या बुटांनाही बसत नाहीत तापलेल्या डांबरी रस्त्यांचे चटके। जे घाम गाळायच्या आधीच टिपून घेतात टिश्यू पेपरने। ज्यांच्या बुटांनाही बसत नाहीत तापलेल्या डांबरी रस्त्यांचे चटके। जे घाम गाळायच्या आधीच टिपून घेतात टिश्यू पेपरने। ज्यांना माहित नसतो पोटात पडलेल्या खड्ड्याचा अर्थ। ज्यांना माहित नसतो पोटात पडलेल्या खड्ड्याचा अर्थ असतो दोन खास आणि पोटभर पाणी। ज्यांना माहित नसतो पोटात पडलेल्या खड्ड्याचा अर्थ असतो दोन घास आणि घोटभर पाणी। ज्यांच्या गाडीच्या काचांवर कधीच पडत नाही प्रतिबिंब। ज्यांच्या गाडीच्या काचांवर कधीच पडत नाही प्रतिबिंब। या देशातल्या भूकमारीचं गरिबीचं बेरोजगारीचं। जे सरकर निघून जातात साता समुद्रापार। जे सरकर निघून जातात साता समुद्रापार त्यांना त्यांनाही तुम्ही सहज पोहोचवलं पोहोचत केलंय त्यांच्या घरी। त्यांना त्यांनाही तुम्ही सहज पोहोचत केलंय त्यांच्या घरी। अगदी सुखरूप अगदी सुखरूप हवाई जहाजानं। अगदी सुखरूप हवाई जहाजानं। हवाई जहाज की बात नहीं है साहब। हवाई जहाज की बात नहीं है साहब। घर को तो सबको जाना है। घर को तो सबको जाना है। हमको भी जाना है। हमको भी जाना है। शेकड़ो मैल अंतर। शेकड़ो मैल अंतर आधी रोटी। शेकड़ो मैल अंतर आधी रोटी। साहब साहब डंडे से क्या मारते हो। साहब डंडे से क्या मारते हो। जिंदगी भर भूख ने मारा है। साहब डंडे से क्या मारते हो। जिंदगी भर भूख ने मारा है। ये भूख ही लॉकडाउन कर दो ना साहब। ये भूख ही लॉकडाउन कर दो ना साहब। थैंक यू। धन्यवाद कविता मित्र मैडम। यानंतर आपले पुढचे कवी आहेत सातारा किडगावरून आनंदा शंकर ननावरे। नमस्कार काव्य रसिक आणि कवी मित्र। मी आनंदा शंकर ननावरे मुक्काम पोस्ट किडगाव तालुका जिल्हा सातारा शब्द फुलांची परडी या माझ्या काव्यसंग्रहातील कविता सादर करतोय। कवितेचे शीर्षक आहे कधी। माणूस म्हणून आम्ही जगणार कधी। माणूस म्हणून आम्ही जगणार कधी। मानवता हा धर्म माणसाचा आम्हाला कळणार कधी। मानवता हा धर्म माणसाचा आम्हाला कळणार कधी। जाती धर्माच्या श्रंखलेत बंदिस्त झालो आम्ही। जाती धर्माच्या श्रंखलेत बंदिस्त झालो आम्ही। श्रंखलेतून या मुक्त आम्ही होणार कधी। श्रंखलेतून या मुक्त आम्ही होणार कधी। जाती धर्म वर्ण भेदाने दुभांगली म्हणे ती जुळणार कधी। जाती धर्म वर्ण भेदाने दुभांगली म्हणे ती जुळणार कधी। जाती धर्म वंश भेदाच्या नावाखाली होतो रक्तपात। जाती धर्म वंश भेदाच्या नावाखाली होतो रक्तपात। रक्तपात हा माणसांचा थांबणार कधी। रक्तपात हा माणसांचा थांबणार कधी। जाती धर्माचे विष पेरले मनामनामध्ये। जाती धर्माचे विष पेरले मनामनामध्ये। मग विश्वबंधुत्वाचे नाते जुळणार कधी। मग विश्वबंधुत्वाचे नाते जुळणार कधी। सर्वासाठी उगवतो सूर्य वाहतो वारा वाहते नदी। सर्वासाठी उगवतो सूर्य वाहतो वारा वाहते नदी। भेदभाव नाही त्यांच्यापाशी हे आम्हाला कळणार कधी। भेदभाव नाही त्यांच्यापाशी हे आम्हाला कळणार कधी। माणूस म्हणून आम्ही जगणार कधी। माणूस म्हणून आम्ही जगणार कधी। मानवता हा धर्म माणसाचा आम्हाला कळणार कधी। मानवता हा धर्म माणसाचा आम्हाला कळणार कधी। क्रोध आणि क्रूरतेने माणसाचा होतो सैतान। क्रोध आणि क्रूरतेने माणसाचा होतो सैतान। हे आम्हाला कळणार कधी। हे आम्हाला कळणार कधी। सामूहिक बलात्कार विनयभंग हिंसाचार अत्याचार। सामूहिक बलात्कार विनयभंग हिंसाचार अत्याचार। पशूंचा हा जमाना आता संपणार कधी।
पशूंचा हा जमना आता संपणार कधी, जन्म माणसाचा पशु होणं श्रेष्ठ हे आम्हाला कळणार कधी, जन्म माणसाचा पशु होणं श्रेष्ठ हे आम्हाला कळणार कधी, मीपणा सोडूनही व्यथा माणसाचा माणूस आता समजून घेणार कधी, व्यथा माणसाचा माणूस आता समजून घेणार कधी, माणूस म्हणून आम्ही जगणार कधी, मानवता हा धर्म माणसाचा आम्हाला कळणार कधी, मानवता हा धर्म माणसाचा आम्हाला कळणार कधी। धन्यवाद। काही माणसं माणसांनाच पशुसारखी वागवतात, माणसांना सोडत नाहीत, ते जनावराला तरी कशी सोडणार। मी जी पहिली कविता सादर करणार आहे की कोंडवाड्याकडे जाणारा बैलांचा कळप बघितल्यानंतर सुटलेली कविता आहे। कवितेचं शीर्षक आहे कोंडवाडा। अस्तींच्या सांगाड्याचा रस्त्याने कळप निघाला, शिंगांना नव्हत्या शेंब्या बेगडा सहरंग उडाला, श्वासामध्ये नव्हती मस्ती वृद्धापानी भरलेला, खुरडत खुरडत मग तो वृद्धाश्रमाशी आला, रडताना खिडकीपाशी एक वृद्ध तयांना दिसला, एक सांगाडा पुसे दुसऱ्याला, जिता हा कोंडवाडा कुटला, मनुजासाठी आहे हा निर्मियलेला। क्रांतीसूर्य अण्णाभाऊ साठे हे एका विशिष्ट समाजाचे कधीच नव्हते, अखिल मानव जमातीला माणुसकीकडे परतण्याचा महान संदेश देणारा हा क्रांतीसूर्य, ज्यानं कथा कादंबरी पोवाडे लोकगीतं गण गवळणी लावणी फटके इत्यादी काव्यप्रकारातून शायरीतून समाजाचं सदैव प्रबोधनच केलं। त्यांच्या लावणी प्रकाराच्या दिशेनं जाणारी एक कविता मी या ठिकाणी सादर करतोय। यामध्ये श्रृंगारापेक्षा तरुण मुलीला थोडंसं प्रबोधन करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे। कवितेचं शीर्षक पाणवठ्यावर। पहाटच्या पारी घेऊन घागरी एकटीच पुरी, पाणवठ्यावरी मारशी चक्रा मार, काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम असेल, एक दोन मिनिटात सॉर्ट आउट होईल, आपण सगळ्यांनी कृपया वाट पाहावी। बाबर सर आपल्याला आवाज येतोय? बाबर सरांच्याकडे एक टेक्निकल प्रॉब्लेम दिसतोय, आपण पुढची कविता घेऊयात आणि नंतर बाबर सरांची आपण दुसरी कविता घेऊयात। पुढची कविता आहे सुरेश पाटोळे सरांचीच आहे, पुण्यावरून, आणि ती कविता सादर करणार आहेत श्री अमर गायकवाड। आमचे पुण्याचे कवी मित्र सुरेश पाटोळे यांनी नामांतरवीर शहीद पोचराम कांबळे यांच्याविषयी लिहिलेली एक कविता आजच्या काव्यसंग्रहात मी वाचून दाखवत आहे। आपला सगळ्यांना विनंती आहे की कविता आपल्या सर्व समाजात बांधवांना आवडेलच। कवितेचं नाव आहे ॲपिडुएट। बाबासाहेब काल परवा गंमत घडली, मुलाचा रिझल्ट लागला। ही गंमत नाही बाबासाहेब, अहो मुलाच्या दाखल्यावर इंग्रजीत मातंगऐवजी
बातंग असं झालं. मुलाच्या दाखल्यावर इंग्रजीत मातंग ऐवजी बातंग असं झालं. मग काय, खूप आटापिटा केल्या, त्यासाठी एपिट्यूड केलं आणि मी एकदाच हुश केलं. बाबासाहेब हे झालं माझ्या जातीच, पण जयभीमसाठी पोचीराम कांबळेने आत्मबलिदान केलं. जयभीमसाठी पोचीराम कांबळेने आत्मबलिदान केलं हे हो कसलं जगावेगळं एपिडवेट. या देशातल्या जाती व्यवस्थेत, या देशातल्या जाती व्यवस्थेत अजूनही सिद्ध करावी लागते तुम्हाला तुमची जात. हो, मीच खरा जयभीमवाला, म्हणत तो जयभीमवाला प्राणाला मुकला. मरेपर्यंत जयभीम म्हणाला, बाबासाहेब हे जयभीमचं, जयभीमच्या रक्तानं लिहिलेलं एपिडवेट वाचायला खरे तुम्ही हवे होता. बाबासाहेब हे जयभीमच्या रक्तानं लिहिलेलं एपिडवेट वाचायला तुम्ही हवे होता. तुमचं ऊर नक्कीच फुगलं असतं आणि पोचीरामाच्या एपिडवेटवर जयभीम असं तुम्हीही गिरवलं असतं. पोचीरामाच्या एपिडवेटवर जयभीम असं तुम्हीही गिरवलं असतं. हा, तर मी कविता सादर करतो बाई दुसरी, पाडवठ्यावर. पहाटच्या पारी घेऊन घागरी, एकटीच पोरी पाणवठ्यावरी. मारशी चक्रा मारशी चक्रा, भरशील किती ग पाणी, भरशील किती ग पाणी. रूपाची राणी मला समजना, मला समजना. तू ग कवळी पोर, तू ग कवळी पोर, सुकुमार फार धपाप तोर. हळू सोड दोर, विहीर फार खोल, जाईल बघ तोल. हिंदकळे पवरा, हिंदकळे पवरा. भरशील किती ग पाणी, भरशील किती ग पाणी. रूपाची राणी मला समजना, मला समजना. तुडुंब घागर, तुडुंब घागर, चिंब झाला उर. झुलते कंबर जशी पोटऱ्यात ज्वार, फिरती पाखर पदर सावर. रोखला नजरा, रोखला नजरा. भरशील किती ग पाणी, भरशील किती ग पाणी. रूपाची राणी मला समजना, मला समजना. भुरभुरती बाल, भुरभुरती बाल, लाली लाल गाल. नाग मोडी चाल, जीवाचे करी हाल. झालीस बेताल, नाद नाही बरा, नाद नाही बरा. भरशील किती ग पाणी, भरशील किती ग पाणी. रूपाची राणी मला समजना, मला समजना. डोळ्यात भिर भिर, डोळ्यात भिर भिर, ओठात थर थर, अंगात सळसळ, मनात खळबळ. पदराची चूळ बुळ, लावीते सारा खुळ. विचार कर जरा, विचार कर जरा. भरशील किती ग पाणी, भरशील किती ग पाणी. रूपाची राणी मला समजना, मला समजना. पहाटच्या पारी घेऊन घागरी, एकटीच पोरी पानवठ्यावरी. मारशी चक्रा मारशी चक्रा, भरशील किती ग पाणी. रूपाची राणी मला समजना, मला समजना. धन्यवाद. धन्यवाद बाबर सर. यानंतर पुढची कविता, पुढची कविता सादर करणारे साताऱ्यावरून शशिकांत उर्फ प्रकाश भिसे. शशिकांत मला दिसत नाही. हॅलो, आता काम करत करत बघू. सर, ज्या कचऱ्यावेचकांचं मी नेतृत्व करतो त्या कचऱ्यावेचकांचं आयुष्य थोडक्यात म्हणजे दोन ओळीत मांडलेलं आहे ते असं. उगवत्या सूर्याला लाल सलाम घालून निघालो तुकडा तुकडा जोडा. तुकडा तुकडा जोडून भाकरीचा चंद्र केला, पोटाचा खळगा भरी. धन्यवाद. यानंतर तू असं कर, आतले टेबल आहे ना इथे नको ते काम नंतर करत ग्राउंड हे करत. यानंतर आपले पुढचे कवी आहेत कोल्हापूर वरून श्री श्रीधर चैतन्य सर. श्रीधर चैतन्य सर कृपया आपला माइक अनम्यूट करा. हा येतोय आपला आवाज, येतोय. हॅलो, हा येतोय आपला आवाज सर, सुरू करा. ओके
सगळ्यात आधी मी धन्यवाद देतो माझे मित्र भाऊराव अवघडे, जयंत उधळे आणि तुम्ही संयोजक लोक. कविता ऐकवतो. श्वापदांमध्ये मी तू चाललंय, श्वापदांमध्ये मी तू चाललंय आम्हाला आत्महत्येसाठी उत्तेजन द्यायला. श्वापदांमध्ये मी तू चाललंय आम्हाला आत्महत्येसाठी उत्तेजन द्यायला आणि 20-20 मजली उंच इमारतींच्या शेवटच्या मजल्यावरची प्रत्येक खिडकी आता उघडी ठेवली आहे स्वच्छ हवा येण्याच्या बहाण्याखाली. आणि 20-20 मजली उंच इमारतींच्या शेवटच्या मजल्यावरची खिडकी आता उघडी ठेवली जाते स्वच्छ हवा येण्याच्या बहाण्याखाली. श्वापदांमध्ये आता आम्ही समजून चुकलोय, आता आम्ही समजून चुकलोय हे अवाढव्य दगडी चाक नाहीच होऊ शकत आमचा मुक्ती मार्ग. आता आम्ही समजून चुकलोय हे अवाढव्य दगडी चाक नाहीच होऊ शकत आमचा मुक्ती मार्ग. कुणाचीच नियती, कुणाचंच भविष्य होऊ शकत नाहीये हळूहळू चालणार हे मृत रथचक्र. आम्ही विसरू शकत नाही आमचा कापून घेतलेला अंगठा, आम्ही विसरू शकत नाही आमचा कापून घेतलेला अंगठा. आम्ही विसरू शकत नाही आमचा कापून घेतलेला अंगठा, आमची नीती, आमचं भविष्य. आम्ही विसरू शकत नाही आमचा कापून घेतलेला उजव्या हाताचा अंगठा आणि विसरू शकत नाही त्या हातांची बोटं जी आमच्या डोळ्यांवर थापू पाहतात संस्कृती नावाचं प्लॅस्टर. जी लिलावात घेतात तोलून बेगुमानपणे आमच्या मरणाचं पॉलिसी कव्हर. का अखेर 625 कोटींमधली मुठभर माणसं जेव्हा नाकारतात किलोभर साखर आणि पुटावर डाळींसाठी डाळीसाठी मैल दीड मैल रांगेत उभं राहणं, आणि का जेव्हा काही डोकी फक्त नाही म्हणतात चेसलं जाण्याला आणि आपल्या कुपोषित शरीरांना हाडांनी जोडलेले हात फक्त उगारतात तेव्हा अचूक बरसतात बिनधास्त त्यांच्या दिशेने अचूक आणि निघतात इन्सासच्या गोळ्या आणि निघतात आदेश निर्विकार पण नेमके देशद्रोही ठरवून हद्दपारीचे. आणि हे केलं जातं आणखी बळकट हे व्यवस्था नावाच्या यंत्राद्वारे आणि माफी मागवली जाते सपशेल शरणागतीची. वाट पाहत राहत निर्विकारपणे हे यंत्र की येतीलच कधीतरी पोटावर हात मारत म्हणत आई बाप माय बाप भूक भूक लागलीये भूक. नंतर गिळत जात हे यंत्र बेगुमानपणे गवत फुलं घाणेरी कोरांटी लहान मुलं तरणी म्हातारी तेव्हा काहीच होत नाही जिल्हा पुरवणीतल्या काही वाज प्रश्नांशिवाय. कुठलीच खुर्ची करकरत नाही, कुठली सभा 2 मिनिटं मान खाली घालत नाही, फक्त लिनांच्या शर्टवर पांघरलेल्या शालीचं टोक नाकापर्यंत येतं आणि धडपड करत राहतं पुचकट नासक्या जीवनाच्या दुर्गंधीपासून नाकाला जपण्यासाठी. नाही हे एवढंच पुरेसं नाही, दगडांनी हे नाक ठेचणं पुरेसं नाही, कधीच ओलांडल्या सीमा सहन शक्तीनं तोडूनच टाकायला हवं हे व्यवस्था नावाचं बुजगावणं आणि नांगरायला हवं नव्यानं हे भलं मोठं शेत पेरायला हवं इथं माणसाचं नव गाणं. दुसरी कविता ऐकवतो. फार अवघड आहे, फार अवघड आहे या विहिरीमधून बाहेर पडणं, फार अवघड आहे या विहिरीमधून बाहेर पडणं तुमचं सत्व चिणू पाहणाऱ्या विहिरींच्या या आकसणाऱ्या भिंतीत शाबूत राहणं, तुमचं सत्व चिणू पाहणाऱ्या विहिरींच्या अवघड आहे नाचक होत राहील विहिरीच्या भिंतीवर वळवणारे हे किडे तुमचं नास्क मांस खाऊन आणखी होत जातील असं जगत राहणं आता खरंच अवघड आहे. तुम्ही विहिरींसमोर नतमस्तक व्हा, विहिरींच्या भिंती तुमच्यापासून लांब जातील. त्यांच्या पाण्याला अमृत म्हणा विहिरी उथळ होत जातील, विहिरींचा दगड मुलायम म्हणा, विहिरी त्यांच्या दगडांवर तुम्हाला डोकं टेकू देतील. विहिरीतल्या वटवाघळांना देवदूत म्हणा, विहिरी तुम्हाला उन्हाचे कवरसे लावतील.
तुम्ही विहिरींच्या उचा गा, स्तोत्र गा, विहिरींच्या आरत्या करा, जयघोष करा, घोषणा द्या, झेंडे नाचवा, मिरवणुका काढा, ढोल तर असे बडवा, त्यांच्या तालावर तुम्ही असे घुवा की विहिरी तुम्हाला गीत आहेत हे तुम्हीच विसरून जावं, तेव्हा तुमचे श्वास थांबवण्याचा त्यांच्याकडचा पत्ता टाकण्याचा विचार या ईश्वरीय विहिरी आणखी थोडा वेळ लांबणीवर लागते. एवढंच तुम्ही करू शकता या कणाकणानं निसरत्या वर्तमानात. कविता संपली. धन्यवाद. पुन्हा एकदा संयोजकांचं मनापासून धन्यवाद सर. धन्यवाद सर. यानंतर हिरे सर आपल्या समोर कविता सादर करणार. हिरे सर, वसंत हिरे सर. सर आपला माईक अनम्यूट करा. सर आपला माईक अनम्यूट करा. ओके. हिरे सर आपल्या माईक वर क्लिक करा म्हणजे तो अनम्यूट होईल. बर ठीक आहे. झाला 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 का? आता आवाज आला. सर्वांना सविनय जय भीम. मी कवी वसंत हिरे देवरगावकर आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. आणि मी अण्णाभाऊ साठेंची कविता सादर करतो. म्हणजे लिहिलेली मीच आहे पण त्यांच्या कार्यक्रमा प्रीत्यर्थ लिहिलेली आहे. दफावर थाप अशी कडकडे जय महाराष्ट्र ललकारी झळे. दफावर थाप अशी कडकडे जय महाराष्ट्र ललकारी झळे. अण्णा भाऊ मंचावर खडे माणसांचा पडे गराडा पुढे. माणसांचा पडे गराडा पुढे. लील साहित्य आणि पोवाडे ज्यास लिहिण्याचा त्याला हो जडे. स्वप्न स्वातंत्र्याचे त्याला पडे तसा अण्णा भाऊ साठे शाहीर घडे. तसा अण्णा भाऊ साठे शाहीर घडे. गेलं करून सीमा देशाची पार झेंडरा झेंड रोविला त्यानं अटके पार. झेंडलाल घेऊन खांद्यावर जय भरारी रशिया देशाकडे. माणसांचा पडे गराडा पुढे. माणसांचा पडे गराडा पुढे. झालं खुश रशिया सरकार. झालं खुश रशिया सरकार देऊन पुरस्कार केला सत्कार. केला सत्कार चमत्कार शब्दांचा असा तो घडे. चमत्कार शब्दांचा असा तो घडे. पाऊस कौतुकाचा त्यावर पडे. पाऊस कौतुकाचा त्यावर पडे. माणसांचा पुढे गराडा पडे. माणसांचा पडे गराडा पुढे. गाव घाली तो अन्यायावर. घाव घाली तो अन्यायावर. घेऊन निशाण लाल खांद्यावर. संघ तो शाहीर अम्मा अमर शेख शी गजडे. संघ तो शाहीर अमर शेख शी घडे. देई मिळून मजुरा संघर्षाचे धडे. देई मिळून मजुरा संघर्षाचे धडे. माणसांचा पडे गराडा पुढे. माणसांचा पडे गराडा पुढे. लिहिली कथा कौन लावणी कादंबरी. लिहिली कथा कवन लावणी कादंबरी. करी सादर नव्या ढंगात आपली शाहिरी. जीवरसिकांचा त्यावर जडे. जीवरसिकांचा त्यावर जडे. मजुरांचे भोवती पडे त्याच्याकडे. मजुरांचे भोवती पडे त्याच्याकडे. आहे धरतीची धरतीची मजुरांच्या बाहूवर धरा. आहे धरतीची मजुरांच्या बाहूवर धरा.
नाही शेष नागरे नागाच्या शिरावरतीची धुरा न्याय द्या कष्ट करी मजुरा कष्ट करी मजुरा विकासा देशाच्या सद्य सदा तो खडे विकासा देशाच्या सद्य सदा तो खडे माणसांच पडे गराडा पुढे माणसांच पडे गराडा पुढे समाजवादी विचारांच शिलेदार अण्णा भाऊ साठे शाहीर समाजवादी विचारांच शिलेदार अण्णा भाऊ साठे शिलेदार गेला होऊन या महाराष्ट्र भूमीवर गेला होऊन महाराष्ट्र या भूमीवर गातो पोवळा गातो पोवळा त्याच शिरे शाहीर गातो पोवाड हिरे त्याच शिर हिरे शाहीर गातो पोवाड त्याच हिरे शाहीर गातो पोवाड त्याच हिरे शाहीर संपली माझी एक कविता संपलेली आहे मी दुसरी कविता सादर करतोय करा सर करा जरा माईक अजून जवळ घ्या सर म्हणजे आपला आवाज अजून दुखनेच आजवर जातीचे पाहिले मी दुखनेच आजवर जातीचे पाहिले मी घाव हृदयावर या कित्येक साहिले मी घाव हृदयावर या कित्येक साहिले मी आग लावताना धर्मवेड्यांना पाहिले मी आग लावताना धर्मवेड्यांना पाहिले मी उभे जाळताना निष्पाप जीवांना पाहिले मी उभे जाळताना निष्पाप जीवांना पाहिले मी झुंडी माणसांच्या त्या झुंडी माणसांच्या शस्त्रधारी पाहिल्या मी चेहरे ही उद्ध्वस्त करताना दंगली पाहिल्या मी चेहरे ही उद्ध्वस्त करताना दंगली पाहिल्या मी मानवताती वेशीवर तांडताना पाहिली मी मानवताती वेशीवर तांडताना पाहिली मी मारलेली ती माणसे निर्जीव पाहिली मी निर्जीव पाहिली मी बधीर झालो मी ते सारे अनाथ पाहुनी अन्याय पाहुनी मन माझे मलाच पुसते का जन्म आलो मी का जन्म आलो कशास मी मोह माया राग देश मत्सरतम कशास पोचले मी का माणूस वैरी माणसाचा झालो मी का माणूसच वैरी माणसाचा झालो मी का वैरी माणूस माणसाचा झालो मी जयहिंद पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझ्या दोन कविता संपवतो धन्यवाद हिरे सर यानंतर आजचे आपले शेवटचे कवी आहेत जे कविता सादर करणार आहे माननीय निलेश मदाने सर मुंबईवरून मदाने सर आहेत का हॅलो आहे आहे हा हॅलो हा यस यस बोला सर हा मग सुरू करा सुरू करा सुरू आवाज येतोय आवाज येतोय का येतोय आपला आवाज येस करा आवाज येतोय आवाज येतोय मदाने सर आपला हा हो हो मदाने सर आपला व्हिडिओ सुरू करा हॅलो हा आवाज येतोय ना हा येतोय आपला आवाज येस येतोय व्हिडिओ व्हिडिओ आपला दिसत नाही व्हिडिओ बंद झालाय ना हा व्हिडिओ बंद आहे तो सुरू करा ओके करा सुरू सर ओके हा करतो आपला व्हिडिओ का बंद करता व्हिडिओ बंद होतोय आता आलाय आता आलाय येस करा सुरू हा आदरणीय अण्णा भाऊंना अभिवादन करतो जन्म शताब्दी वर्षाची सांगता उद्या होत आहे रशिया आणि अण्णा भाऊ यांचं फार जवळचं नातं होतं रशियाचा अलीकडेच प्रवास करण्याची संधी मला मिळाली त्या दरम्यान अण्णा भाऊंची त्या ठिकाणी आठवण आली ती एक कविता आपण पुढे सादर करतो कवितेचं नाव आहे रम्य रशिया गाडी संघे फलाट्यावरी उभी होती स्वागतिका सुंदर ऋषी छानती गाडी संघे फलाट्यावरी उभी होती स्वागतिका सुंदर ऋषी छानती म्हणाली पाहुणं
स्वागत आहे आपलं साक्षीला मैत्रीची कमान चढती, साक्षीला मैत्रीची कमान चढती. आमच्या देशात आला आहात तर खूप सारं पाहून जा, आमच्या देशात आला आहात तर खूप सारं पाहून जा. क्रांतीच्या कथा, युद्धाच्या जखमा, पण जाताना पुष्किनचे शब्द सोबत तेवढे घेऊन जा, पण जाताना पुष्किनचे शब्द सोबत तेवढे घेऊन जा. बघा सुंदर उद्याने प्रशस्त चौक, बघा सुंदर उद्याने प्रशस्त चौक. महासत्तेचा डौल आता दिसणार नाही, महासत्तेचा डौल आता दिसणार नाही, पण शासकांइतकीच शब्दप्रभूंचीही देखणी स्मारके. आमची रसिकता सहजी हार मानणार नाही. मेट्रोचे प्रत्येक स्थानक कला दालन भासेल, मेट्रोचे प्रत्येक स्थानक कला दालन भासेल. क्रेमलिन मध्ये लेनिन चीर निद्रा घेत असेल. हिरो सिटीच्या भेटीत तुला 57 समर आठवेल. लाल चौकात मार्क्स अजूनही मूठ आवळताना दिसेल. नेवाच्या तीरावर ब्रॉन्झ हॉर्समन उभा, नेवाच्या तीरावर ब्रॉन्झ हॉर्समन उभा. मोकळ्या श्वासात तरुणाई दंग, पश्चिमेची प्रभा. पीटर दी ग्रेटची मोहिनी अद्याप कायम आहे, पण पीटर दी ग्रेटची मोहिनी अद्याप कायम आहे, पण स्टॅलिन शिकवताना गुरुजींच्या जिभेवर संयम आहे, पण स्टॅलिन शिकवताना गुरुजींच्या जिभेवर संयम आहे. समर गार्डन मध्ये जरा घटकाभर विसावशील, समर गार्डन मध्ये जरा घटकाभर विसावशील, तेव्हा पाकी बाप बालकवी तुला आठवतील. समर गार्डन मध्ये जरा घटकाभर विसावशील, तेव्हा पाकी बाप बालकवी तुला आठवतील. स्टॅलिनग्राडचा पोवाडा, स्टॅलिनग्राडचा पोवाडा अण्णा भाऊंना स्मरूया, स्टॅलिनग्राडचा पोवाडा अण्णा भाऊंना स्मरूया. जवळ आले स्थानक, सुस्मिता म्हणाली दस विधानिया, दस विधानिया, दस विधानिया. धन्यवाद, धन्यवाद सर्वांना. धन्यवाद सर. आपण एवढीच कविता होती ना, आपली दुसरी कविता नाही आहे ना? एकच कविता होती, एकच कविता होती. आपल्या या शेवटच्या कवींनी आपल्या समोर कविता सादर केली. यानंतर आजच्या या प्रज्ञा कविता संमेलनाचा अध्यक्षीय समारोपाचं भाषण माननीय जयंत उथळे सर करणार आहेत. मी जयंत उथळे सरांना विनंती करतो की त्यांनी अध्यक्ष समारोपाचं भाषण करावं. लोकशाहीर, विश्वशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 100व्या जयंतीनिमित्त हे जे साहित्य संमेलन आयोजित केलेलं आहे, या साहित्य संमेलनाच्या कवी संमेलनाच्या सत्रामध्ये आज ज्या कवींनी सहभाग दिला, आपल्या कविता सादर केल्या, त्या सर्व कवींचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. आज या कविसंमेलनामध्ये आपण कविता सादर करून जो कवितांचा जो जागर होता त्या जागरामध्ये सामील होऊन आपण एक प्रकारे अण्णाभाऊंना अत्यंत मानाचा असा एक मुजरा केलेला आहे. अण्णाभाऊंच्या साहित्यामधून प्रेरणा घेऊन, अण्णाभाऊंनी ज्यांच्यापासून प्रेरणा घेतली त्या संत कबीर, संत एकनाथ, ज्ञानेश्वर, तुकाराम, महात्मा ज्योतिबा फुले, बाबासाहेब आंबेडकर, या सगळे सगळ्यांपासून आपण पण प्रेरणा घेतलेली आहे, ही आपली पण प्रेरणास्थानं आहेत. आणि आपली कविता ही त्यांच्याच विचारांवर पोचलेली आहे. आणि म्हणून या कवितांमधून सर्वसाधारणपणे जे विचार पुढारलेले आहेत ते सगळे विचार हे एका सामाजिक बदलाच्या दिशेने नेणारे विचार निश्चितपणे आहेत. आणि यासाठी मी सगळ्या कवितांचं आणि कवींचं पुन्हा अभिनंदन करतो. मित्रांनो, हिंदीमधला एक क्रांतिकारक कवी पाश असं म्हणतो की सबसे खतरनाक क्या होता है, सबसे खतरनाक होता है इंसान का
सपनों का मर जाना। माणसाची स्वप्न तेव्हा सोडून गेली की माणूस माणूसच राहत नाही, आणि ते स्वप्न कसं असावं आणि ते स्वप्न वास्तवात उतरण्यासाठी काय काय करावं याची प्रेरणा आपल्याला आपल्या महामानवांनी दिलेली आहे। आणि त्याचं सगळ्याचं नेमकं दर्शन कमी जास्त प्रमाणामध्ये सगळ्याच कवींकडून या कवितांमध्ये मांडलं गेलं पुढारलं, म्हणून या सगळ्या कवींचं स्वागत करणं त्यांचं अभिनंदन करणं मला आवश्यक वाटतं। या कवितांमध्ये निश्चितपणे म्हणजे सांगता येतील अशा काही गोष्टी आहेत की कवितांचं प्रेझेंटेशन, कवितांचं प्रत्यक्षामध्ये सादरीकरण जे असतं ते खूप महत्त्वाचं असतं। शेवटी कविता ही आपण लोकांपुढे सादर करतो, लोकांनी वाचावी असं आपण म्हणतो, तर लोकांनी वाचावी असं वाटत असेल तर त्यामध्ये सुद्धा आपल्या भाषेचं सौष्ठव आणि त्या कवितेचा जो आत्मा आत्मा हा शब्द आत्मा आपण मानत नाही, पण अण्णाभाऊ साठ्यांनी साहित्याबद्दल असं म्हटलेलं आहे, कवितेबद्दल असं म्हटलेलं आहे की शब्दांना आकार देणं सोपं असतं, शब्दांना आकार देणं सोपं असतं, पण त्या शब्दांमध्ये आशय भरणं इतकं सोपं नसतं। आता असा आशय भरणं अशा पद्धतीनं शब्दांना आकार देणंसुद्धा अनेकांना जमतं आणि ते त्यांचं व्यावसायिक कौशल्य असतं, पण या शब्दांमध्ये या आकारामध्ये आत्मा भरणं हे इतकं सोपं नसतं, कारण शब्दांमध्ये कवितांमध्ये तो आत्मा भरण्यासाठी आपल्याला आपल्या इतिहासाचं योग्य आकलन, आपल्या सांस्कृतिक वारशाचं नीटपणाने आकलन झालेलं असावं लागतं, त्याशिवाय आपल्याला हे करता येत नाही। आणि त्या दृष्टीनं निश्चितपणे कवींनी प्रयत्न केलेला आहे, यात वादच नाही। कवितांच्या प्रेझेंटेशनमध्ये मात्र मला असं जाणवतं की काही काही कवितांचं सादरीकरण हे खूप खूप चांगलं होतं, काही कवितांचं सादरीकरण हे तुलनेने इतकं चांगलं नव्हतं, प्रयत्न चांगला होता आणि त्याबद्दल त्यांचं कौतुकच केलं पाहिजे। कविता सादर करताना आपण कवी संमेलनामध्ये येताना कोणत्या पद्धतीच्या कविता घेऊन आल्या पाहिजेत, कोणते विषय त्यात मांडले पाहिजेत याच्याबद्दलची सुद्धा विचारपूर्वक निवड करता येणं आवश्यक असतं। त्या दृष्टीनं बहुतेक कवींनी सामाजिक विषय निवडलेले आहेत। मित्रांनो, 70 60 70 मध्ये बाबूराव बागुल कविता लिहित होते, अण्णाभाऊ साठे लिहित होते, 70 80 दशकामध्ये नामदेव ढसाळ आले, यशवंत मनोहर आले, ही माणसं जिथं होती तिथून आपण बरंच पुढे आलेलो आहे। आता आजच्या काळाचा आशय, आज बरेच बदल झालेत आपल्या एकूण पर्यावरणामध्ये, एकूण सामाजिक वातावरणामध्ये बरेच बदल झालेत, नवा आर्थिक धोरण आलं, ग्लोबलायझेशन आलं, या सगळ्यामुळे आपल्या जीवनात अनेक क्रांतिकारक बदल झालेले आहेत, ते आपल्याला अनुकूल असतील प्रतिकूल असतील, त्याचे काही दुष्परिणाम आपल्यावर झाले असतील काही चांगले परिणाम पण असतील, त्या सगळ्याचं योग्य आकलन करून आपल्या कवितेमध्ये त्याचा सगळा आशय येणं
ही आवश्यक गोष्ट आहे. त्या दृष्टीने ही काही कविता या संमेलनात होत्या याचा मला आनंद वाटतो. या सगळ्या कवींचं अभिनंदन पुन्हा एकदा करतो. या कवी संमेलनामध्ये मला अध्यक्षपदाची जबाबदारी दिली. मी त्याबद्दल या संयोजकांचा मनापासून आभारी आहे. आता कवी संमेलनाचा अध्यक्ष म्हणजे त्याला कवी म्हणून काहीतरी अस्तित्व असलं पाहिजे. माझी एक छोटीशी कविता आहे, हिंदीमध्ये आहे, ती मी आपल्यापुढे सादर करतो. कवितेचं नाव आहे झंडा. कविता: माना कठिन है ये डगर, माना कठिन है ये डगर, माना कि मन में भी है डर. माना कठिन है ये डगर, माना कि मन में भी है डर. फिर एक कदम मैं चलूं और एक कदम तुम भी चलो. जिंदगी की जिंदगी से है लड़ाई, जिंदगी की जिंदगी से है लड़ाई, इंसानियत भी हो रही हैरान है. इंसानियत के वास्तों का दौर है, इंसानियत के वास्तों का दौर है. चल पड़ा हूँ मैं यहाँ से, तुम भी वहाँ से चल पड़ो. कुचले हुए आवाज़ की है सिसकियाँ, कुचले हुए आवाज़ की है सिसकियाँ, और न्याय की खुलती नहीं है खिड़कियाँ. न्याय की इस मांग के संग कुछ मैं चलूँ कुछ तुम चलो. शेवटचं कडवं आहे: डर न सत्ता से कभी, डर न सत्ता से कभी, ये डर ही सत्ता का है बल. डर न सत्ता से कभी, ये डर ही सत्ता का है बल. दर्द की झंडी बना, दर्द की झंडी बना, और जालिमों पर कूद पड़. संघर्ष ये घनघोर है, संघर्ष ये घनघोर है, कुछ मैं लड़ूं कुछ तुम लड़ो. धन्यवाद मित्रांनो. जाता जाता समारोपाच्या वेळेला अण्णाभाऊंच्या एका संकल्पाचं पुन्हा एकदा तुम्हाला स्मरण करून देतो. अण्णाभाऊ असं म्हटले होते साहित्यिकांना की साहित्याचं, खऱ्या साहित्याचं उद्दिष्ट काय असतं, की माणसाच्या मनात तू गुलाम नाहीस, तू गुलाम नाहीस, तू या वास्तव जगाचा धनी आहेस, या वास्तव जगाचा धनी आहेस, आणि या वास्तव जगामध्ये आपल्याला हवं तसं जग निर्माण करण्यासाठीचा तू स्वतंत्र निर्माता आहेस. ही भावना माणसाच्या मनात चेतवणं, ही क्रांतिकारी संकल्पना रुजवणं हे साहित्याचं खरं उद्दिष्ट असलं पाहिजे. अशा प्रकारचं उद्दिष्ट आपल्या मनात रुजावं, अशाच कारणासाठी आपण आपली लेखणी सिद्ध करावी. आणि ही लेखणी आपल्या दलित कष्टकरी भावंडांच्या चरणावरती अर्पण करावी, अशी प्रेरणा आपल्याला सगळ्यांना मिळो, असं अण्णाभाऊंच्या शब्दात पुन्हा एकदा आपल्याला आवाहन करतो. आणि माझे हे समारोपाचं भाषण संपवतो. धन्यवाद.